रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत। नमस्कार दर्शक हो, आपल्याला माहितीच आहे अवघ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या ग्रामपंचायत निवडणुकीचा धुरळा उडालेला आपल्याला पाहायला मिळतोय। आपण आता पणदूर या गावामध्ये आहोत। या ठिकाणी समृद्ध गाव विकास पॅनल पणदूरला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय। प्रचारामध्ये जोरदार आघाडी घेतल्याचं चित्र सध्या पणदूरमध्ये पाहायला मिळतंय। आपल्यासोबत स्मार्ट सरपंच दादा साईल आहेत। दादा, काय सांगाल, नेमका कसा प्रतिसाद मिळतोय लोकांकडून? नक्कीच निश्चित चांगला प्रतिसाद आहे। भारतीय जनता पार्टी प्रणित आमची ही समृद्ध गाव विकास आघाडी आदर्श गाव म्हणून आमचा पणदूर गाव अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात त्याचं नावलौकिक आहे। आणि या नावलौकिकाचं साजेसं असं काम आपण या ठिकाणी बघू शकता की आम्ही केलेलं आहे। आणि त्यामुळे मतदारांचा आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय। आपण बघितलं आज दिवसभरानंतर आता संध्याकाळचे जवळपास 7:30 वाजले तरी पण शेकडो कार्यकर्ते आजच्या या प्रचार रॅलीत सहभागी आहेत। अजूनही काही वेळ, अजूनही 1-1.5-2 तास या आमच्या सिद्धार्थनगरमधील या वाडीत आमची प्रचार रॅली चालणार आहे। आणि पूर्ण दिवस आणि गेले 4-5 दिवस कार्यकर्ते अथक मेहनत घेत आहेत। आणि निश्चितच उद्याच्या 20 तारीखला आमच्या भाजप प्रणित समृद्ध गाव विकास पॅनलचे सर्वच्या सर्व 7च्या 7 उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले बघायला मिळतील। आणि समोरचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत यांची डिपॉझिट देखील जप्त होतील। दादा, नारायण राणे आणि भारतीय जनता पार्टीचे विचार तळागाळापर्यंत पोहोचावेत यासाठी कसे प्रयत्न असणार आहेत? निश्चितच पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकार गेले 8 वर्ष केंद्रामध्ये आहे। आणि या सरकारच्या माध्यमातून तळागाळातील ग्रामस्थांना डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर DBTच्या माध्यमातून अनेक योजना, केंद्र सरकारच्या जवळपास 30हून अधिक अनेक योजना आहेत, ज्यामध्ये पंतप्रधान किसान सन्मानसारखी योजना असेल, अशा अनेक योजना ज्याच्यामुळे तळागाळातील नागरिकांना एक भरवशाचं सरकार मिळालं आहे। त्या माध्यमातून अनेक कामं सुरू आहेत। नारायण राणेंच्या स्वप्नातला जो काही सिंधुदुर्ग आहे तो घडवण्यासाठी नारायण राणेसुद्धा आता केंद्रामध्ये मंत्री आहेत। त्यांच्या मंत्रालयाच्या माध्यमातून अनेक योजना आणि नवयुवकांना किंवा युवकांना, महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी अनेक योजना कार्यान्वित आहेत। आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गावामध्ये सुद्धा आमचा गाव सशक्त भारत या अंतर्गत आमचा पणदूर, सशक्त पणदूर आणि सर्वशक्तिमान पणदूर आणि सामर्थ्यवान पणदूर बनवण्यासाठी समृद्ध गाव विकास पॅनलच्या माध्यमातून पुढील 5 वर्षे प्रयत्न करणार आहोत। धन्यवाद दादा। आपल्यासोबत सरपंच पदाच्या उमेदवार ॲडव्होकेट मनीषा साईल आहेत। मॅडम, काय सांगाल, महिला सक्षमीकरणासाठी नेमका कसा प्रयत्न असणार आहे? महिला सक्षमीकरणासाठी माझ्या डोक्यात आहे की महिलांसाठी जे काही लघु उद्योग आणि कुटीर उद्योग यासाठी लागणारा निधी त्यांना उपलब्ध करून द्यायचा आणि आपल्या गावातच ते उद्योग सुरू करून त्यांना रोजगार निर्मिती करून द्यायची, जेणेकरून गावाबाहेर न जाता स्वतःचं कामकाज बघून, म्हणजे घरातलं काम करून महिला ते उद्योग करू शकतील आणि रोजगार मिळवू शकतील। या दृष्टीने प्रयत्नांसाठी मी प्रयत्न सुरू ठेवीन आणि ते खात्रीने आणेन याची मला खात्री आहे। नक्कीच। धन्यवाद मॅडम। आपल्यासोबत डॉक्टर अरुण गोडकर जे सदस्य पदाचे उमेदवार आहेत। डॉक्टर साहेब, काय सांगाल, आपण देखील अनेक वर्ष प्रॅक्टिस या गावामध्ये करत आहात। आरोग्यविषयक सुधारणा करण्यासाठी नेमका आपला कसा प्रयत्न असणार आहे? आरोग्यविषयक सुधारणा करण्यासाठी मी पहिले आधी आरोग्य शिबिरं इथे आयोजित करेन आणि रक्तदान शिबिरी आणि लहान मुलांचे योग्य दर महिन्याला तपासणी या दृष्टीने मी प्रयत्नशील राहीन। आणि मी गेली 30 वर्ष ह्या गावात म्हणजे प्रॅक्टिस करतोय, त्यामुळे मी गोरगरिबांचा डॉक्टर म्हणून आज मी प्रसिद्ध आहे। आणि त्यासाठी मी जास्तीत जास्त उद्या उमेदवारी निवडून आलो की मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन। आपल्यासोबत राजा कुबल देखील आहेत। आपल्या रूपाने एक सुशिक्षित असा उमेदवार गावाला या ठिकाणी मिळणार आहे। काय सांगाल, नेमका कसा प्रयत्न, आपल्या शिक्षणाचा उपयोग जो आहे तो कसा होणार आहे गावासाठी? या ठिकाणी कसं आहे की अजूनपर्यंत 5 वर्षात जे दादासाहेबांच्या माध्यमातून चांगल्यापैकी योग्य प्रकारे विकास झालेला आहे, तोच विकास अजून पुढच्या 5 वर्षात आम्ही नक्कीच त्याच्यात दुप्पट तिप्पट पद्धतीने करू आणि माझ्या शिक्षणाचा नक्कीच या गावासाठी योग्य प्रकारे उपयोग होईल अशी मी खात्री देतो। धन्यवाद सर। आपल्यासोबत सरपंच सदस्य पदाचे उमेदवार आहेत। मॅडम, काय सांगाल, राहुल मॅडम आपल्यासोबत आहेत। मॅडम, काय सांगाल, सगळ्यात शेवटी काय आवाहन कराल लोकांना? आम्ही 7 आहेत उमेदवार, तर 7 जणांना भरघोस मतांनी निवडून द्यावं। तर या ठिकाणी सर्वच्या सर्व उमेदवारांना अगदी भरघोस मतांनी गावांनी निवडून द्यावं अशा प्रकारचं आवाहन राहुल मॅडमनी या ठिकाणी केलंय। राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, पणदूर। रणधुमाळी ग्रामपंचायत निवडणुकांची अनुभवा कोकणशाही सोबत।
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.